तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संडे आणि हा व्लॉग 2 आहे, कारण सकाळी एक व्लॉग शूट केला होता, तो अपलोड पण झाला. तर हा दुसरा व्लॉग आहे संडेमध्ये. तर आज जाणार आहोत आम्ही यवतमाळ, चंद्रपूर टू यवतमाळ. गाडी तिथे लागून आहे. तर आता इथून निघणार आणि पाऊस खूप चालू आहे, खूप जोरात चालू आहे. तर आणि घरून निघलो तेव्हा घाईच होती, कारण कुठं जायचं राहिलं तर घाईच राहते. आणि फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती आणि सकाळपासून व्लॉग एडिटिंग अपलोड याच्याकडे पण चार्जिंग नव्हती, म्हणून घरचा या व्लॉगमध्ये पण व्हिडिओ नाही आला. तर बघू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये पुढचं दिनं काढू. तर आत्ता जस्ट टाईम आम्ही घरून निघलो होतो 9 वाजता आणि आत्ता टाईम झाला असेल 9:30 वगैरे. तर आपल्यासोबत कृष्णा भाऊ आहे आणि नाईटभर भाऊच गाडी चालवणार आहे आणि डेमध्ये पाहू आपल्या हातात येईल. तर डेमध्ये मी चालवणार. तिथे आता किती दूर चालवायला भेटतं ते माहीत नाही. आता ते सर्व कृष्णा भाऊवर डिपेंड आहे. तर सतत पाणी चालूच आहे आणि वर टीन आहे पूर्ण आणि तिथलं पाणी खाली उतरत आहे. तर व्लॉगमध्ये जो पाण्याचा आवाज आहे तो पण ॲड होता आहे आणि माझा आवाज येत आहे का नाही येत आहे ते मला माहीत नाही. तर तुम्ही ते थोडं ॲडजस्ट करून घ्या. जो नंतर तो व्हॉईस क्लिअरच राहणार आहे, गाडीवरच जाणार आहोत. तर आत्ता जस्ट 11 वाजले असेल. तर आता गाडी लोड होणार आहे. तर आता ह्याच्यानंतर लोडिंगचा सीन दाखवतो तुम्हाला. गाडी भरून आणि खूप टाईम लागला. हे सगळं बांधत होतो, हे नवीन आहे तर म्हणून टाईम लागला. तर आता इथून निघणारच जस्ट आत्ता. आणि इथं थोडा लाईटचा विषय आहे, तर थोडा इथं पण ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. सकाळी बघू काय तर ते आता सगळीकडे ॲडजस्ट करून. हां चंद्रपूरपेक्षा नाईटमध्ये वणी तरी फुल चमकत आहे, पूर्ण लाईटिंग आहे आणि चंद्रपूरमध्ये पुरा काळा अंधार. तर सध्या वणीत आहोत आम्ही. तर आता समोर निघतच आहोत, जातच आहोत. तर भेटू समोर. पूर्ण अंधार आहे, मी तर दिसत नसेल काहीच. थोडं ॲडजस्टमेंट करावं लागते. आणि तर रात्रीचे 3 वाजलेले आहे. टोल पार केला आणि सध्या आता मी व्लॉग नाही करणार. व्लॉग सिद्ध सकाळीच करू आणि खूप अंधार होऊन आहे आणि झोपलो पण नाही आणि झोपणार पण नाही. कृष्णा भाऊ चालव कसं वाटतंय का? हे खाप कपडे हेवी ड्रायव्हर हो. यवतमाळच्या फ्रूट मार्केटचा आज थोडा माहोल थंड आहे, कारण पाऊस आला होता आणि आता 6:30 वाजले असेल. तर तेवढा काही रश नाही, बघू शकता. आता आणि एक बहुत मोठी प्रॉब्लेम होऊन गेली आपल्यासोबत. आपल्याला येऊन बहुत प्रेशर येऊन आहे आणि हे दवाई खाल्ली का होते ते विदर्भाच्याच लोकांना माहीत आहे. तर ज्यांना माहीत आहे त्यांनी कमेंट नका करू, समजून घ्या. गाडी खाली व्हायसाठी खूप टाईम लागला आणि आम्ही 5 वाजता टच झालो होतो आणि थोडा उशीर झाला गाडी खाली व्हायसाठी. आणि सकाळचं जे काम राहते अर्जंटवालं हे वालं ते मला लागली होती आणि मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसून होतो. तर मग वाट पाहत होतो गाडी कधी खाली होते म्हणून. तर झाली लवकरच. थोडा टाईम लागला, 2 घंटे. तोपर्यंत आपण कंट्रोल केली आणि हे नाही खाल्लं. हे आत्ता जस्ट खाऊन आहो. हे अगर खाल्लं असतं तर विदर्भातल्या लोकांना माहीत आहे का होते, मग अर्जंट का होते.
तर आता सध्या रिलायन्स पेट्रोल पंप. आणि पुन्हा एक गोष्ट, जर तुम्ही कुठं बाहेर प्रवास करत असता आणि तुम्हाला जर इमर्जन्सी लागली तर तुम्ही कोणत्या पण पेट्रोल पंपच्या संडास किंवा संडासमध्ये जाऊ शकता फ्रीमध्ये. आणि ते संडास आपल्यासाठीच बनवलेले असतात आणि त्यांच्यासाठी पण बनवलेले असतात जे पंपावर काम करते. तर आखरीले जे मीनं खिचडी खाल्ली होती त्याच्यामध्ये तरी मारायला लावली होती. आपल्यामध्ये इल्ली बहुत चुलचुल करत राहायचं ना, असं तिखट लागलं का नाही काही विचारायचं काम नाही. आणि जस्ट आता जास्त वेळ नाही, आता बस ते पट्टी बनली का जस्ट निघायचं आहे आणि ते कॅरेट टाकायचं आहे गाडीत. आणि सध्या कृष्णा बोलावं आहे तिकडं मंडीमध्ये. इथं मेन रिझन म्हणजे गाडीमध्ये बसायचं एकच आहे, कारण वर स्टेपनी ठेवणं आहे आणि इथं चोर लोक बहुत आहे असं वाटतं मला. आणि गोलूबाबू पण सांगत होता का स्टेपनीकडे लक्ष ठेव म्हणून. तर ठीक आहे, कारण स्टेपनी मेन आहे, कारण कुठं काही पंक्चर झाला तर 30 कामी येते, बाकी कोणी कामी येत नाही. तर स्टेपनीवर लक्ष ठेवा, तुम्ही पण ठेवा. तुम्ही जर माझ्यासारखे सिंडत फिरत राहत असाल तर ठेवा, तसे तर सगळेच जण ठेवते म्हणा, सांगायचं आपलं काम आहे. A few moments later. थांब. हाँ टाक. खुदा तू जाने ना. तर निघत आता इथून चंद्रपूर. मेरा यार हंस रहा है बारिश की जा रे यार. ब्रेक झाला नाश्त्याचा, तर नाश्ताच करत आहोत. नाश्त्यामध्ये अंडा राईस खाता. कशी आहे कृष्णा भाऊ? एक नंबर. फेमस आहे म्हणते तिकडची अंडा राईस. आता आहो सध्या जोडमाऊ. हे गावाचं नावच घ्यायला थोडं वेगळं वाटते, कारण ते जाऊ दे आता XYZ. लॉक जोड माऊ मध्ये आहो. आणि गावाचं नाव बहुत अजब आहे. आलं काही नाव ठेवते लोक गावाचे. खोलला का? तर इतका फेमस आहे. आता याले पार्सल नेत आहो मी. बहुत सही बनवलं अंडा राईस, मजाक नाही. पार्सल नाही लागत, मजाक आपला. काल रात्रीपासून बिलकुलच झोपलोच नाही आणि पूर्ण डोळ्यावर झोप पहिले झोपणार, त्याच्यानंतर व्लॉग एडिट करणार, मग नंतर जमलं तर आजच संध्याकाळी व्लॉग येणार किंवा उद्या येणार.